नमस्कार मैत्रिणींनो, सांचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासाचे आप्पे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक वाटी मी भगर घेतलेली आहे। हे तीनही जिन्नस आपल्याला एकाच वाटीच्या मापाने मोजून घ्यायचे आहे। एक वाटी भगर घेतलेली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि एक वाटी दही घेतलेला आहे। मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे। मी एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हा खाण्याचा सोडा आहे। हे चटणीसाठी लागणार आहे आपल्याला। अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि फोडणीसाठी आपल्याला थोडंसं जिरे घेतलेलं आहे। एक मी पॅन गरम कर ठेवलेला आहे, त्यामध्ये आता भगर टाकायची आहे आणि हे साबुदाणा टाकायचा आहे। 4-5 मिनिटांसाठी आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे। वरी आणि साबुदाणा भाजून घेतल्यामुळे पचायलाही हलका होतो आणि पोटात गॅसही होत नाही। 4-5 मिनिटं झालेले आहेत भाजून आपलं। आता मी गॅस बंद करत आहे। हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। आता थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। भगर आणि साबुदाणा थंड झालेला आहे। आता तो आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे। भाजल्यामुळे मिक्सरमध्ये छान दळले जाते आणि हे आपल्याला रवाळ वाटायचं आहे, बारीक पीठ करायचं नाहीये। असं रवाळ वाटायचं आहे आपल्याला। आता वाटलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे। थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिश्रण तयार आहे। अर्धी ते 1 वाटी पाणी मी टाकलेलं आहे। आता मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे। ह्या मिश्रणामध्ये मी 2-3 चमचे आणखीन पाणी टाकलेलं आहे, दाटसर वाटत होतं म्हणून। आता हे आपल्याला 5-10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे। आपलं मिश्रण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवलेलं आहे। तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस टाकून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। अगोदर सुकंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे। आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे आपल्याला। पाणी टाकून छान बारीक वाटून घेतलेलं आहे। आता आपण त्याला तडका देऊया। गॅसवर मी एक फोडणी पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी 1-1.5 चमचे तूप टाकत आहे। तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे टाकायचं आहे। जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला चटणीवर टाकायचं आहे। आता आपली चटणी तयार झालेली आहे। 10 मिनिटं झालेली आहेत। पीठही छान आपलं फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आता यामध्ये आपल्याला मिरची आणि दाण्याचा कूट टाकायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे। थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसवर मी एक आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता थोडं थोडं तूप सोडायचं आहे। आता यामध्ये आपल्याला तयार मिश्रण टाकायचं आहे। आपल्याला अगोदर आपल्याला मिश्रण कडेने सोडायचं आहे। एक 1.5 चमचा मी मिश्रण टाकत आहे। शेवटी मध्यभागी सोडायचं आहे। 2-3 मिनिटांसाठी आपल्याला आता हे झाकून ठेवायचं आहे। 2-3 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण खोलून पाहूया। आता हे पलटवून घ्यायचे आहेत आपल्याला। किती सुंदर रंग आलेला आहे आप्यांना, तुम्ही पाहू शकताय।
वरतून थोडंसं तूप सोडायचं आहे। 2-3 मिनिटांसाठी याही बाजूने आपण यांना वाफ देऊन घेऊया। 2-3 मिनिटं झालेले आहेत। आता आपण खोलून पाहूया। दोन्ही बाजूने आप्पे किती छान सुंदर क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय। आता आपले आप्पे तयार झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया। आपले उपासाचे आप्पे तयार आहेत। किती छान जाळीदार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा। धन्यवाद।